चला चला बाय बाय. लोक कॅडबरी वाटतात बघ वाटत ना. लहान आहेत म्हणून कॅडबरी वाटत ते बघ. लिंबा घ्यावा लिंबा. बायकोचं राग म्हणजे बायको राग गेलो माका ना. बायको आता सांगते तुमचं नावच. शेतकरी संकटाचा तुका काय आता घेऊन फिरा काय घे सांग जरा बाबल्या. मंत्री संत्री येतात ते सांगून जातात तुमका काय हव्या त्या मागून घ्यावा पण शेवटी आमच्यापर्यंत काय येऊन पोचत पण नाही. हे बटाटी कशी बटाट्याकडे शूटिंग कर. बटाटे कशी बटाट्याकडे करायचा कांद्याकडे करून बटाटे कशी विचारायचा नाही. बटाटे काय शोधून बाजू काढतात की. हा ही दादा ही ह्याला जाते बघ. ह्याला जाते रे कॅलिफोर्निया. ते बघ तू चांगली चांगली बटाटे बाजूक काढतात. तुला माहित आहे कॅलिफोर्निया काय आहे ते. तुलाच माहिती आहे बाकी कोणाला काय माहिती आहे. ते किती लाखाचं रे. 80,000चं. 80,000 रुपये तू जर पोस्टात ठेवलं असतोस ना तर माझ्या मते मी काय फुकट घेऊन फिरत नाही. पैसे मिळतं तू काय ना. मग किती मिळतं. ते 5-6 लाख रुपये खेपेन येतं. तर आमका इंग्लिश येऊ काय आता काहीतरी सांग. इंग्लिश येऊ काय आता ह्याच्याकडे जाऊ का इंग्लिश खाली तर इंग्लिश खालीच. हा या बरोबर इंग्लिश बोलो तेव्हाच बोलले पटकन. झाला तुझा समाधान झाला शूटिंग करून. ओके ओके. आता तू हळूहळू मार्गाक लाग. तुका भेट घेतल्याशिवाय मी गाडीन जातो. तुका भेट घेतल्याशिवाय जाता येत नाही ना. काय दा कॅडबरी माका माका आणलास की का काय सांग मग. चला चला बाय बाय. नमस्कार मंडळी. कलर्स ऑफ कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचा आचऱ्याच्या भागात जरा खूप खूप स्वागत करतोय. तर चला हे बघा आचऱ्याचा बाजार भरलो. आम्ही पण लिंबू वगैरे घेऊन येलो शेंगे वगैरे. आणि हे बघा कणगे वगैरे आहेत. इकडे बाजार भरलो बघा. मालवणीत बोलायचं. नारळ 25-30. हे बघा इकडे नारळ बिरळ लावलेले आहेत. खोबरेल तेल नारळ गुडगुडी. इकडे गावठी तांदूळ पोहे मिरिया बिरिया सगळा. लिंबू 20 रुपये. 20 रुपयाला 2. हो महा डॅमेजचा. हे फुकट द्राक्ष खाणारी भरपूर आहे. ती बघा ह्यो लॉस मध्ये का जाणार एक दिवस. अरे शेंगे होत घेवा पैशारच झाले. पैशारच झाले ते. मग एक जोडी घेऊन जावा. हे सबस्क्रायबर असेच आहेत फक्त हात दाखवून पुढे चालतात. माझ्या सासरवाडीतून काल दिलेली अगरबत्ती घ्या वासवाली अगरबत्ती. सुगंधी अगरबत्ती म्हणतात. तुका लावू का तोही कारण तुझ्याकडे वास भरपूर हा. लिंबावी 20-2 मी म्हणून 3 करून देतलोय देव. तर मित्रांनो हे गावठी भाजीवाले असतात भरपूर पण ह्यांच्या हरकत ते ना उल्लू बनवतात बऱ्याच जणांका. कोणा नको रे खाऊन दे त्या का. अगरबत्ती कशा मॅडम. मॅडम अगरबत्ती कशा. आमच्यासाठी 50 धाक. ती मगाशी बोलावं सांगाय ती म्हटलं मॅडम बोला रही आहे तुमको. ती म्हणता कुठच्या मॅडम या मॅडम. हे बघा अशी द्राक्ष वाटतात आणि हे असेच मारणार उपाशी. ह्यांका लॉस मध्ये काढूचा काढले राहिले आणि ते काय माहिती पाळावाले वैद्य गायब झाले. खायचा सप्तरंगीचा डॉक्टर नाही कंपाऊंडर आहे. डॉक्टर गेले ते आयुर्वेदिक डॉक्टर नाही आहेत. कंपाऊंडरांका खायचा माहिती आहे उलटा सांगता. घ्या घ्या गावठी लिंबा घ्यावा. येवा येवा येवा
मस्त मजेत. अरे विनू बोलला तू आहेस इकडे. मग लिंब घ्यायला आलो आम्ही. घेवा ना. लिंब नाही, काय लिंबाचं नाही संत्री. म्हणून बोललो. म्हटलेला लिंबू आणणार. नाही ना. लिंब. हे घे, खाऊ. अरे थँक्यू. काय मग युट्यूब तुम्ही करता? नाही व्हिडिओ करता. युट्यूबवर कसे? तुमका पण अशीच अच्छा फ्री मध्ये का? थँक्यू. मग काय अरे काय पॅन्ट पडता की काय? अरे लिंबू आहे. लिंबू आहेत लिंबू गावठी लिंबू लिंबू आहेत मला वाटतं. भारी आहेत. अरे गावी प्रेशर वाढणार डायरेक्ट खाल्यावर. हो मग बाकी काय ठीक मस्त मजेत. इकडेच आहे ना? होय होय येवा नारिंग रे. हो येऊ. आता उद्या तर जायचंय. वेळ भेटला तर नक्की येऊ किती लय ना. जेव्हा आमच्या गावात घराकडे की काय शेंगे बिंगे. शेंगे खाऊ ना. हे पण तुझंच आहे? होय आमचाच आता. मी ऐकलेलं दोघं भूतवाडी भूतवाडी. काय म्हणतास येवा लिंबा घ्यावा गावठी लिंबा. चला होय होय रोज तुझा मी चॅनल होते व्हिडिओ बघतो हा. मग भेटला बाबू गाडीगावकर. मग काय म्हणतास लिंबा घ्यावा शेंगे घ्यावा. शेंगे खाऊन बघा. भाजी केलास की कसली भारी लागतली. 20 धरा. द्या 20 रुपये. तेल कोणाचं आहे? तेल पण आमचाच. चल बाय. हा बाय बाय. कणगे बिनगे काय नाही. मारा दे मिठाई आणलंय मारा मी खातोय ते. बरा नसला ना जे वहिनी तुझ्याकडे लिंबू हा तेव्हा मागा तेव्हा लिंबाची किंमत कळ. घेतली ऐकलं पण हे 10 रुपयाच्या जुगार करून ब्लड प्रेशर वाढतो. मग ब्लड प्रेशर डायरेक्ट वाढणारा. घेवा मग एवढ्याबद्दल आता एक तुम्ही वाटो घेऊ कयो. माझ्याकडे असं रे खैलो तुझा घर मी नारिंग राहतलो. मी चिंदर बाजारात. शेंगे घेवा शेंगे गावठी शेंगे. काय म्हणता हा कैसूरले काय मग काय हव्या. लिंबा बिंबा घेवा. शेंगे होत लिंबा होत कणगी देव. चलो चांगला खाऊन पिऊन व्यवस्थित. होय होय होय. काय घेतलं झालो घेऊन झालो घेऊन. हा चला येवा. लिंबा सरबत खाणार ते तो प्रेशर उतारणार. चला अरे काय गोड आली गोड आली. चला चला बाय बाय. लोक कॅडबरी वाटतात बघ वाटत ना. काय म्हणतो लहानच म्हणून कॅडबरी वाटत ते बघ. घेवा गावठी आहेत. 3 नाही हो जमून गावठी आहेत त्यामुळे ती तशी आहेत. आता 3 दिलंय की तुम्ही सांग त्याला 3 कशी देतात या सांग त्याला. आणि के हो डायरेक्ट तुम्ही आता युट्यूबला बघतास ना बघतास ना. त्या दिवशी बघलेलो आम्ही का मग रविवारी. नाही कणगे वाटे कसे? 50 रुपये आहेत. 50 रुपये घेवा एक 40 देऊया. माझे नाहीत म्हणून तुमका 40 देतोय. लिंबा घ्यावा लिंबा. बायकोचं राग म्हणजे तो राग गेलो माका ना. खय चाललास शाळा टाकून फिरताच ककडे. सुटली मग लिंबा बिंबा काय घेऊन जावा. कणगे बिनगे उकडून खाशील मस्त पैकी. अशीच कशी देणार घेतलास तर घेवा. तुमका म्हणू 20 रुपयाक 2 नाही तर 20 रुपयाक 1 लावलेलं. बायको का तर सांगतंय तुमचं नावच. लिंबा घेवा लिंबा गावठी लिंबा. कॅमेऱ्यात बघतात कॅमेरा धरल्यावर लिंबांवर लक्ष जात नाही. गावठी लिंबा घेवा गावठी लिंबा. काय ता कॅडबरी माका वाटलं माका आणलास की का काय सांग ना. मग लिंबाव त्यानेच दिल्या ना. चला चला बाय बाय.
आम्ही मोठी पण दिली असतं बनवून. दररोज म्हणतोय काय चालू असतं. मग लिंबा बिंबा काय घेऊन जावा कणगे बिनगे. 1 2 3 4 5 आम्ही बघतो तुमचे लिंबा विसा 2 तुमका म्हणून 3 देऊया. किती 3 विसा होय. आलाच तर प्रेशर लगेच वाढणार सर्व. कमी नाही ना होत. कमी नाही होणार. ही आमची आजी काय घे काय काय घेऊन येलं हे बघा. काळी मिरिया. हे कसले लाडू चुन्याचे नाचे मी चुन्याचे ऐकलं. हे बघा नाचण्याच्या पिठाचे लाडू. हे बघा आचऱ्यातीलच तर हई घेऊ शकतास. ही बघा आजी आई असता बसलेली. मॅडम आहेत अगरबत्तीवाले त्यांच्या बाजूक असता. ही बघा काय कोण हा ही मध्ये मध्ये गडप असता गायब होता मध्ये. महिलांका व्हायरलच करू बघे. हे टोमॅटो कसे कधी 20 रुपये काय. कच्चे नाही चांगले ते पण तकडे ठेवलेले. दे भांडा दे. बोला आता काय त्या माझी वाट बघतले त्यांका माहिती आहे येणार खाली. काय हो गप गप कशा आहे. बाबा शेतकरी संकटाचा तुका काय आता घेऊन फिरा. काय घे सांग जरा बाबल्या. धंदो नाही उद्योग नाही काय नाही. सांग सांग तिकडे बघा सांग माका सांगान का मंत्री संत्री येतात आणि आमका काही येणारच नाही. कोण कोण ना मंत्री संत्री येतात सांगून जातात तुमका काय हव्या त्या मागून घ्यावा. पण शेवटी आमच्यापर्यंत काय येऊन पोचत पण नाही. हां त्याच्यासाठी खटापटी करू होय. त्याच्यासाठी खेपो घालू होय. रिक्षेत 60 रुपये देऊ होय. येते जाते. तुझी अपेक्षा काय आहे ती सांग. माझी अपेक्षा म्हणजे काय 20 रुपये किलो. आमका काहीतरी म्हणजे आम्ही आता आंधळी पांगळी माणसं. काय तुका 2 हात चांगले हो 2 पाय चांगले हो. मग आमचे डोळे फै गेले हो. डोळे आम्ही आपल्या पायान चलतो. खाल्ले 15 असून पण इलं कशी. हो येतो रिक्षेत बसान. हा आता कसा काय नाही 3-4 हजाराचे मासे विकले ना तिनं आज. हो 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 बाबा 2 महिने मी आता धंद्यात नाही. सप्तो वगैरे गेलो माझं मी गेले आणि धंदो ते देत रामेश्वर जरा आता मासे विश्वास पण नाही ठेव. आधारी आहेत. आमका बाबा महागाईचे मासे आणून विकून आमची ह्या भरण्याची आमची योग्यता नाही. अशा म्हणायचं ना आयुष्यात कधी लक्षात ठेव. तुझ्याकडचं रुपये सुद्धा महत्वाचं वा माका नको. समाजलं माझा कुटुंब हा ना चुकी आहे ना. झोप तर लागताना बस आणि काय वया. काय हो झालं शांत झोप लागा कोई लाईट गेल्यानंतर सुद्धा मच्छर चावता डास चावता मुंगी चावता असलं म्हणायचं ना. आमका मालवणाक जाऊ खया. कागदपत्र जमा करू खय. आधार कार्ड घेऊन जाऊ खया. दुसरा काय पैसे घेऊन असेच जाऊ मिळतात. जाऊ वया काय मिळा वयातच जाऊ वया. जाऊ खय, बरोबर. पण तर शेवटी काय ह्यो कायम रडतच आहे. मी नाही रडत. मी आयुष्यात कधी रडत नाही. रडवतोय लोकांना. फसवतंय. सांग जरा ते का फसवतंय. फसवतंय म्हणते. ही बघ सांगता फसवतं. फसवची नाही ती. काय घे फसवतंय. हे बटाटी कशी इकडे बटाट्याकडे शूटिंग कर. बटाटे कशी ती बटाट्याकडे करायचा. कांद्याकडे करून बटाटे कशी विचारायचा नाही. रे सांग तरी बोल तरी विचारलं रे कशी. काय विचारलं. बटाटी कशी किलो. 60 रुपये 2 किलो. 60 रुपये. आणि काय म्हणणं काय तुझा बोल. आणि म्हणणं काय नाही. 10 रुपये दे. आता आमका छत्र्याने देणार. कोणते छत्री आधी पाऊस तरी पडा दे. आता 10 रुपये आणखी कसले घेत. हे 10 रुपये मिळतील किती त्याचे. झाले हे बघ, हे 50 झाले. त्याचे हे कांद्याचे. हो आणि ते 30 झाले. हे बघ दिलं हा किती ते 40च मी चांगले हो. बघलं जय शंभो शंभू. हा सर या इकडे तुम्ही. दररोजची गिऱ्हाईक रोजचा माझा माणूस तू. रोजचा तो वा माणूस. हा रोजचा तो कोथमीर 15ला पेंडी. बटाटे काय शोधून बाजूक काढतात की. हा ही दादा ही ह्याला जाते बघ. ह्याला जाते रे कॅलिफोर्निया. ते बघ तू चांगली चांगली बटाटे बाजूक काढतात. तुला माहित आहे कॅलिफोर्निया काय आहे ते. तुलाच माहिती आहे बाकी कोणाला काय माहिती आहे. अरे आपले शब्द आपल्यालाच माहित असतात. हे माका काढ 2 किलो. 60 रुपये. आई शपथ तुका सांगतोय. तू आई शपथ नाही ह्या शपथ सांगा नको देत असत ती. कॅमेऱ्याच्या समोर तुका सांगलोय मेल्या बघ.
कधीतरी आमचं शब्द पाळ. तुझं दररोजच पाळते म्हणून न मागता आता जातोय. ऐकता? तू दे चल. आता किती लाखाचं रे? 80,000चं. 80,000 रुपये तू जर पोस्टात ठेवलं असतंस ना तर माझ्या मते मी काय फुकट घेऊन फिरत नाही. पैसे मिळतं तू काय ना? होय? मग किती मिळतं? ते 5-6 लाख रुपये खेपेन येतं. मुजूक जमतीत काय तुका? नाही माणूस पण ठेवलं एक मोजूक. तसं न तो मुंबईला तो त्याका मोजूक ठेवलं. 5-6 लाख मोजताना तुका आधी 2 बिस्लरीचे बॉटल बाजूक ठेव गई. छे, काय करूचे 2 बिस्लरीचे. ही बघ म्हणजे? ही हिरवी बटाटी आहे ही काय उपयोगाची नाही. कॅमेऱ्यात दाखव. ही बघा ये बाबा, ही बघा ही काय उपयोगाची नाही. काय? हे असे मग 50-60 देतले माहिता? बटाटी. अरे ही ढोरा खात तुका माहिता? ढोरात खाऊसाठी आहे ती. 30 रुपये किलो. कोथमीर 15 रुपये पेंडी. म्हणून- जिवंत. जिवंत कोथमीर. आपल्या मेले आमका फेमस केलं तुम्ही. धर 2 किलो दे. बात करू नको आमका तो काय दाखवून छ्या, तुका बात करू काय मी खोळावलंय तेव्हा काढ तू. हे बघा तसं ना बात करू म्हणजे साधारण प्रयत्न सुद्धा करू नको बघ बात करू तू. उलट तू व्हायरलच. नाही ना सांगतोय. मी माणसांका मराठी माणसांका दाखवणार. मराठी माणसांना दाखव बस. तर आमका इंग्लिश येऊ काय आता काहीतरी सांग. इंग्लिश येऊ काय आता ह्याच्याकडे जाऊ का बाय कोणाडे? शाळेत. इंग्लिश खालीच हा या बरोबर हा. हो इंग्लिश बोलो आयो. तेव्हाच बोलले पटकन नाही का इंग्लिश. नाही हा हे काय इंग्लिश आणि कसली ते कसली आणि कसली असता हे इंग्लिश आणि कसली असता आमका कसली माहित नाही रे. तकडे एक द्राक्षावालो हा तो द्राक्षाचीच घेऊन असता. त्या काय तसली पित नाही बाबा. हो स्टँडर्ड माणूस आज. 90 कसली असतात ती 90 माहित आहे तुका? 90 वालो 90 हे असा बोललास तर असा जातला. आम्ही कोणाक भियत नाही. मग काय नाही आम्ही आग लक्षात ठेव हे बोलत चल. आम्ही आयुष्याची मजा करतो बरोबर आहे त्यामुळे आम्ही भियत नाही. म्हणून फुकट वाटतात. काय फुकट शेवटला फुकट आता नाही. शेवट कधी होईल माणसाचा सांगू शकत नाही. तेव्हा फुकट चला झाला. तुझा समाधान झाला शूटिंग करून. ओके आता तू हळूहळू मार्गाक लाग. तुका भेट घेतल्याशिवाय मी वाडी गाडीन जातो. तुका भेट घेतल्याशिवाय जाता येत नाही ना. नाही. तुका राग येता पुन्हा परत. शी, इकडे या बटाटे स्वस्त आहे आज. 20 रुपये किलो. कांदे 20 रुपये किलो घ्या. 50ला 2 किलो ना बटाटे. कांदे 20 रुपये किलो. बटाटे 30 रुपये किलो. बोला. टमाटो अरे ते 10 50 रुपये का किलो. विचारतात 2 किलो. हो टमाटो 10 रुपये किलो. त्या 2 किलो देणार. हा 10 रुपये किलो. बटाटे महाग. 35 रुपये सकाळी विकल्या. चांगली बटाटे 30 रुपयाने घ्या. सोडू नका ही संधी. ए थांब जाऊ नको तू. हा जाऊन दे. अरे माका घरात जाऊचा. जाऊन दे. ह्यो एकच माणूस असो पण त्याचा गप नाही कधी. कशा गप ठेवायचा. पैसे कमव गेलो. तर मित्रांनो बटाटी टमाटे घेऊन झालेले आहेत आणि आता वाटिकला काय घराच्या. काय रे गप कशा आहे काय म्हणतो काय आहेत आंबे. अरे हे बघ आंबे इले आहेत. मग काजीचे घर कसे काय नुसतं किती का सांगलंच ना घर त्याचं पुढे दे एक धावालो. अरे आता माझ्या थैसून गेलं तेव्हा लक्षात. हे आता एवढं दाखवल्याबद्दल शेंग्याची एक जुडी आणखी पॅकेटमधलं नको दे. खयचो दे माका म्हणून 5 रुपयाक दिले. बघ बाबल्या म्हणायचा. बाबू शेठ म्हणायचा. काय म्हणणार बाबू शेठ. हा यस. कोण ता मेले अख्खे व्हायरलच केलं ना त्यांनी माका. तर चला मित्रांनो बाजार झालेलो बरंचसो. आता आम्ही घरात चाललो. तर अशा प्रकारे इथेच भेटूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. हा बघा याने गुट्टाळल्या. अरे बाय बाय तरी कर. बाय बाय करता येईल आता. हा ती बघ आजी पण तुझ्यामुळे बाय बाय करतात. ती बघ